पुढची बातमी कोल्हापूरमधून आहे. कोल्हापुरातील छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा आज निकाल लागतोय. रमणमळा इथे मतमोजणीला सुरुवात झाली आहे. 91% मतदान या निवडणुकीत झालंय, त्यामुळे निवडणुकीत कोण जिंकणार याचा फैसला आज होणार आहे. या निवडणुकीमध्ये महादेवराव महाडिक आणि सतेज पाटील यांची प्रतिष्ठा पडायला लागली आहे. दोनही गट आमने सामने येऊ नयेत, अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. दोनही गटाच्या समर्थकांना वेगवेगळ्या जागा थांबण्यासाठी निश्चित करून दिल्या गेल्या. मतमोजणी प्रक्रियेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातील रमणमळा या शासकीय गोदामाच्या हॉलमध्ये ही मतमोजणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण 29 टेबलवर ही मतमोजणी होते आणि दुपारपर्यंतची पहिली फेरी आहे आणि दुपारनंतर दुसऱ्या फेरीमध्ये मतमोजणी आहे ती केली जाणार आहे. एकूणच जर बघितलं तर आपण या निवडणुकीमध्ये 91% मतदान आहे ते झालेलं आहे, चुरशीनं मतदान झालेलं आहे. सतेज पाटील गट आणि महादेवराव महाडिक गट या दोन्ही गटांनी चुरशीनं मतदान केलेलं आहे, चुरशीनं प्रचार झाला. आता नेमकं सभासद कुणाच्या पारड्यामध्ये त्यांनी मत टाकलेलं आहे हे आज आपल्याला स्पष्ट होणार आहे. आणि म्हणूनच ही सगळी जर प्रक्रिया बघितली तर उमेदवारांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या 28 वर्षांपासून महादेवराव महाडिक गटाची सत्ता या राजाराम सहकारी साखर कारखान्यावर आहे आणि ती सत्ता परिवर्तन करण्यासाठी सतेज पाटील यांचे प्रयत्न सुरू आहेत. नेमकं सभासदांनी कुणाच्या पारड्यामध्ये मत टाकलेलं आहे आणि सभासद नेमका कुणाचा कणका पाडणार आहेत हे या निवडणुकीच्या मतमोजणीनंतर समोर येईल. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, एबीपी माझा, कोल्हापूर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.